कोणाकडे येशील आज येऊ जायना तू वाटेल ते केली असेल तुम्ही तुझी मांडणी करून घेऊन 24 लक्ष्मी मांडणी करून घेऊन लेकरा बाळा गाई लोक केल्याकडे साधन करून टाकून तसं दाखवतो कुठं माहिती आमची 24 करियादीची 2 लक्ष्मीची जत्रा बसणार म्हणून आम्ही यासाठी वार पाळलो. तिन्ही वार बाहेर त्याच्यानंतर आता तिथे पुरा जत्रा बसणार. ही जत्रा केन्ना बसतली? एप्रिल तारीख धरून अजून हां. तरी एप्रिलात बसूया म्हणून. म्हणजे जत्रा बसूच्या पहिली 6 महिने हे वाळ पाळतात. हां, म्हणजे वाळ कसे पाळतात ते वार बऱ्यासाठी म्हटलं कुणी घरात काय हिवळा बिळण असे काय करू नये म्हणून त्याच्यासाठी आधी वार पाळतात. वार म्हणजे कसे म्हणजे गावाबाहेर जातात? गावाबाहेर जाऊचे काय कारण काय कसे काय म्हणून? कारण म्हणजे ते वार पाळले तर गावाबाहेरच जाऊचे तर गावात आणि परत काय करू चले ना असं वट सगळ्यांनी बाहेरच जाऊ चले. ही महालक्ष्मी खय बसतली? पहिली जगभेट नंतर सिंगरगाव. किती दिवस असता 9 दिवस जत्रा? टोटल 18 दिवस. 18 दिवस.